नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दिपेश बोलतो. तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या शेताकडून. काय जिगू? तर मित्रांनो, आज संडे किती तारीख आहे? 22 तारीख ना? 22 तारीख आहे. तर सकाळपासून हे पोरं लागलेली माझ्या मागं, दादा व्हिडिओ करायचं आणि बोर आणायचं. सकाळी एक बोर हलवली तिकडे जी ओलीच्या साईडची, त्यावेळेलाच व्हिडिओ करणार होतो पण कॅन्सल केली. व्हिडिओ काय नाही केली तिथे. तर मित्रांनो, बघूयात व्हिडिओमध्ये किती बोरं बघायला भेटतात तुम्हाला, पण म्हणजे आम्हाला किती बोरं भेटतात ती तुम्हाला आम्ही दाखवू भेटतील तेवढी. आणि कोणत्या बोरीवर हे मला फिरवणार ते मला माहीत नाही. कुठे संख्या कुठे जायचं आपल्याला? म्हणजे ही बोरदाची म्हणजे इथे खालची सपाटातली, त्या दिवशी पहिल्याच बोरीवर गेलो होती. आमची गुरु होती ती बोर, तिथे गुरु होती ना आमच्या त्या बोरीखाली, ती बोर एक गुरुजावरची तिला बोरतात बोर, ती आमची फेमस बोर आहे पहिल्यापासून. आणि तिकडे वरती त्या गेलेलो ना आम्ही, तोंड्यामधल्या बोरी त्या तीन चार असतो लग लाईनी त्या बोरी. ए बडबड्या झाली जी बडबड चालू झाली, आता गप्प बसा. मित्रांनो, आता ही एक बोर आहे, ज्यावर काय जात नाही बघा. सगळ्या रानाला पूर्ण बोरीची झाडं आहे, तिकडे भरपूर बोरीची झाडं आहेत. आपण एक छोटासा बोरीचा झाड आहे. हा स्टँड आहे ना आमचा ट्रिपॅडचा, जरा प्रॉब्लेम आहे, जरा समजून घ्या आता तुम्ही पण. माझ्याकडे आहेत 3-4 आहेत असे स्टँड, पण मी ते आणत नाही. त्यांचे पण जरा प्रॉब्लेम झाले. ते काय तो मुंबईला नेला मी. बघा तिकडे काय करतात. सांगा मी वाकवतो. किती भेटली तेजा? किती भेटली दाखव ना. आईच्या गावात तेजसला बघा किती भेटली. बघा मित्रांनो कशी बोर आहेत. तेजसला भरपूर बोरा भेटतायत रे. तेजस होय, तेजा वर चढ रे तू. संकेत जा ना वरती चढ, मला आता कंटाळा आलाय रे. सर्व काढा. तर मित्रांनो, एकदा बोरीची प्रदक्षिणा घालून तुम्हाला दाखवतो बोर कशी आहे ती. ह्या साईडून जातो नाही, ह्या साईडूनच जातो. भजन नको हा, ये पाटणा ढोलकी घेऊन ये. इथून आमच्या सरळ थंबाकडे जायचा रस्ता, इकडून म्हणजे भरपूर रस्ता आहेत शॉर्टकट तुम्हाला सांगतो. येतात एक हा इथे ही दाली होती ना, म्हणजे पहिला आम्ही ह्या दालीच्या खाली इकडे बोर भरपूर पडलेली असायची. ह्या साईडला कोण टिपायचा नाही, इकडे भरपूर बोर पडलेले असायचे. इकडे खाली आवल आहे एक, तिथे एक आवल आहे. इकडून रस्ते भरपूर आहेत इकडे तिकडे जायला शॉर्टकट. बघा या साईडून बघा कशी बोरी, म्हणजे इकडे दाली आहे, या साईडला कोण नाही, तिकडे वरतीच असतात फक्त बोरं असतात वरतीच. आणि तीच पोरं टिपत असतात तिकडची साईड पडलेली, आणि तिकडेच वरतीच चढतात. ह्या खालच्या मंदिरा कोणच चढत नाही बघा, पूर्ण दाली आहे इकडे, चढायसारखंच नाही. आता पहिला जरा होता चांगला. हा बघा हा इथे बसलाय जिग्नेशचा कुत्रा. तर जाऊया आतमध्ये. इथे त्या दिवशी आमची गुरं होती, सावलीत बसायला येतात इथे गुरं. पाहू शकता आता कशी बोर आहे ती. संकेत वर चढता. संख्या बरोबर चढ. हे बघा ही फान कधीपासून आहे असं वाटायचं. त्यावेळी आम्ही चढायचो ना संकेत, वाटायचं तुटल वाजायची रे अशी त्या फांदीला घासूनच वरती. भीती वाटायची, पण अजूनपर्यंत तुटली नाही ती. किती वर्ष झाली तिला. केटी आणला नाही, केटी. मित्रांनो ह्या बेचकी बोलतात तिला, तुमच्या इकडे काय बोलतात ते पण आम्हाला सांगा. आमच्याकडे बेचकी बोलतात, काय ठिकाणी केटी पण बोलतात. केटी. अरे पडली साड्यानु कौंजाला बघा ह्या पडता येत. ह्याला जिग्नेशला भेटल्यावर रे काटे रुपले. हो
बघा मित्रांनो सर्व पातेरे आहे त्याच्यामुळे बोर खाली गेली. बरोबर हलव रे तू पण येशील खाली बोरांबरोबर. आलात तर काय सांगू शकत नाही. याची बडबड चालू आहे. तेजा किती भेटली रे? लय मिळली दाखव. वा रे मस्तच लय टिपला ना त्यांनी. दहा मिल्ला 11 मिल्ली माप भेटली तुला रे. दे एक दोन काउंट झाली तरी दे. एकच बस झाली. ए फटाफट टिपा. कुठल्या आता आहेत पिकलीत. चला चला जाऊ दे बस झाली. चला मला काय बोराची गरज नाही एवढी. तुम्हाला पाहिजे हा बघ कशी बोरा ठेपताय बघा. बोरांसाठी एवढा हावरा आहे ना. ए कशा दियाला पाहिजे. चला गप्प बनी. चला रे ती भांडणार. चला चला तर मित्रांनो आता दुसऱ्या बोरीवर जातो आम्ही. तर मित्रांनो आता दुसऱ्या बोरीवर आलो आम्ही. हे बघा कशी टिपटायत. अरे तेजा तू धाव. धावत नाही मलाच कशाला. ह्या बोरीवर पण आहेत थोडी थोडी बोरं. कशाला नाही फुकट खाली ही करते. तिकडे गेले तर मित्रांनो तिकडे जायचं आपल्याला. करवंद इकडे कुठे झालीच नाही. हे करवंद नाही झाली का इकडे कुठे. त्या दिवशी ते वर भेटलेली 3. चला लवकर लवकर आपण पण जाऊया. अरे आम्हाला काय ठेवू दिवस नाही. एकदम बा लाग बोललास तू. काय लाखाचा बोलला तू. जिगू 2 नंबर कधीच बोलत नाही. 1 नंबरच बोल. चढतोय ठेव तिथं कुठेतरी जा. अरे एक तर ठेव नको बाबू उठलं. आता आम्ही बोला टिकताना लय मिळताना लय घाटात असताना या गाणं बंद करताना तुझ्या जवळची बोरा आली. अरे नाही तर फांदीला कशाला हलवतो. ह्या फांदीनं जा नाही बघ ह्या इकडच्या. तो बघा तिकडे बोरा कशी टिपताय. वरती चढ वरती मग हलव मग पडल पडतील. चिकन खळे बघ. चिकन खळे. अरे आम्हाला नाही लागली नशीब.
इकडे तर जा, इकडे कोणी आलं अरे ह्या फांदीला चढ. कुठं? यावर हो इथंच चढताय. या गवतात असतात रे. अरे फांदी बिंदी तोडू नको. टाकू नको माझ्यावर टाकशील. हा संकेत बघा शिव्या घालताय त्याला. काय बोलतात रे? हा शिकाय को बोरा बघा किती. हा चिकन दाखव बोरा. मला काय नाही भेटली. बघा बघा अशी दाखव पिशवीत. हा पिशवीत कधी दाखवायची असतात पण लय नाही दाखवत. नाही खिशात बघा किती. संकेतच्या खिशात बघा ही बघा ही बघा ही बघा. संकेत हा बघा इकडे डुक्कर जालीत घुसलाय. एवढा हावरा आहे बोरांसाठी. अजून ना उतरला घाबरला वाटतं वर चढाय. नाही रे चढायला नाही येत आपल्याला. ते काही संकटात नाही. संकेत बघा ती काही संकटात नाही. हा बारक्या बघा कसं टिपताय. हातात एवढीशी बोर आहे. दाखवा बघ किती भेटली. माप भेटली काय? दाखव दाखव. खात नाही तर सगळी घेऊन घरात जा. बस नाही दाखव फक्त अशी वरण. अरे मागून घ्या. किती बोर आहे. त्याला घे सांगते मला बोर. तेजस तेजस मला दे. दीप्याला बोर देस. रान 3-4 कमजायला खायला. त्याच्याकडे नाही पण माझ्याकडे. ए तेजस अरे बोरा दे. बाबू ही दीप्याला देऊन येता. दे 4 बोरा. जा दे. आणणार नाही का? आईच्या गावात ही 2 बोर. तू काय जमवलास? गव्हाचा इतका बोरा भेटेल. एक बदली आणि कच्ची बिच्ची देतेस. अरे जाऊ दे इकडे नको तिकडे शोध. इथं मी आला इथे ही माझी जागा आहे. इकडे जा. तिकडे नाही इकडे नाही इकडे नाही काय नाही तर. अरे तो कच्चा आहे. शोन तुझी बोरा. घेऊन जा. तू बघ तिथं कोणाची तरी होती ना. ह्याची बघा हा बघा मित्रांनो ह्याची बघा ह्याची गवा. तू दाखवतच नाही पिशवी. बघा नेत नाही. गावा घरात नाही. पाना पण टिपला ना पिशवीत. हो बकरी आहे. आपण कातच बोरी. खिशात ना घेशील. चांगली दिसली कमी याल. चिकन बघ. हा बघ ती वालता. ही दोघं भाव धडपडी आहेत बोऱ्यांसाठी. बी उचल जा त्याचे. संकेत आण. सगळी कच्ची पाडतेस रे. गवतात कुठे जातात ती दिसत पण नाही. अरे इथे एक पडला गेला कुठं. अरे कच्चा शे. बोरं भरपूर आहेत वरती पण कच्ची पडतायत. मला किती भेटली एका ठिकाणी.
टिपून ठेवली आहे. नाही ये जवळ येऊ नका कोणी. लांबच थांबा. लांब दिसतील. खाली नुसती खादड बोरा खायला येते. काय एक नंबरचा खादड आहे. ते बघ बोरा किती जमवला. व्हिडिओत पण दाखवत नाही. लवकर हे करतात फलतो पिशवी. बोरा खादड आहे. ते आपण जास्ती दाखवायचा व्हिडिओ. ते बघ माहिती आहे. कटोरा बनवतो. बनव कसा बनवता. तो गोल बनवायचा असते. ह्याचा नाही बनणार धड. काही लावायचा खाली. हे लाव. हा हॅलो. नाही पडली तर ये. आता सगळ्यांच्या बोरांची टोटल करायची थोड्या वेळात. टोटल कशाला. बघायचे सगळी कुणाला किती किती भेटले. काय गरज नाही. तू मोजलंस तर. जास्त चले तेजस. टिपून टिपून दमला असतील. काय करतो तुझी जरा. अरे नाही देत तुझी. अरे तिकडं कुठं हात घालतोस आतमध्ये. लय बोरांची हवरी तुम्ही पोरं. तेजसला काजूच्या बियाच आणायला नेली पाहिजे. पातेरी इस्कून बिया काढेल. हा तेजस. ओय एक दोन तरी दे खायला बाबा. पिकलेली दे बाबा 2 तरी. कच्ची देऊ नको. एवढी बोरी बांधली तुम्हाला. 2 बोरा दे. एवढी नको आहेत मला. 3 बस झाली. चला बस झाली. दाखवा रे सगळ्यांनी किती किती बोरा भेटलीत. तुला ना संख्या भेटली. एवढं किस्सं भरलं 2. दाखवायसाठी. हा बघा मला दाखवायसाठी. कुणाला गावात दाखवणार होता. बघा याला जास्त भेटले. दोघांनी जमवले ना. तेजसनी जोर मारला. बाजूला. हे बघा ती जिग्नेशला भेटलेली बोरा. माझी बोर आहेत. दाखव रे परत. तेजस हा चल तेजस. हे तेजस ही बोरा कोण टिपला रे सर्व. दादाच नाही का तू. मला वाटतं तू कमी टिपलीस ना. काय नाही तू कमी टिपलीस बोरा. यान काय नाही दमवला ना रे. कायच नाही दमवला नाही त्यांनी. त्याला देऊ नका. काय नाही त्याला काय अजून कमीच पडली ह्याला बोरा. अरे सोड त्यांना तरी सोड. राहून दे. बाकीची पण पोरं आहेत. त्यांना नको बोरी खाली आल्यावर भेटायला. चले बस झाली. चल चला. मित्रांनो आम्ही घरी निघालोय. सर्व आली काय रे आपली फलटण. कुठं आहे दिसत पण नाही. ए बा काय आला काय. तर मित्रांनो आता व्हिडिओ पण भरपूर मोठी झाले. तर मित्रांनो आता व्हिडिओ थांबवायची वेळ आलेली आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे नवीन असेल आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. काय बोलायचं आहे. काय सबस्क्राईब काय असेल तुमचा बोला. सरप्राईज काय द्यायचं. तर आज बिझनेस नाही काय बोलत. सरप्राईज करा बोलतो. आणि चला टाटा.